नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. समुद्रात नुस्तेमारी बोट उलटून लाखो रुपयाचे नुकसान. कारवार अरबी समुद्रात नुस्तेमारी करताना बोट उलटून लाखो रुपयाचे नुकसान झाली घटना कारवार तालुक्याच्या हरवाड बेलेकरी समुद्र वाठारात घडली. बोटींतल्यान दोन्ही नुस्तेकारांक स्थानिक बोटीवाल्यान वाचयले. श्री लक्ष्मी रोळनाथ या बोटीत नुस्ती मारता असताना अचानक येयल्या लाटामुळे बोट उलटली. या अपघातात इंजिन आणि जाळी मिळून लाखो रुपयाचे नुकसान झाले. बाबू यशवंत टाकेकर आणि सोमनाथ सूर्यकांत हे नुस्तेकार बाजून नुस्ती मारताले. त्यांना बोट उलटी जाल्ल्यान हे दोन्ही नुस्तेकार समुद्राच्या उदकात पडले. नंतर तेमगेल्या स्थानिक बोटीवाल्यान रक्षण करून तेमकां अंकोला सरकारी आस्पत्रेत दाखल केला. कारवारच्या KSRTC डिपो अधिकाऱ्यान ड्रायव्हर कंडक्टराक शिस्तीचो पाठ शिकोवची गरज. माजाळी मुडगेरी विद्यार्थी पालकाली ताकीद. कारवारच्यान मुडगेरी सदांच दनपारां 1 वाजताना कारवार बस स्टँडावयल्यान सुटची कारवार डेपोची सिटी बस कारवार, सदाशिवगड, माजाळी, मुडगेरी या मार्गान येता वयता जाल्यार ह्या बसात शाळेचे विद्यार्थी जास्त उरतात. शाळे वयताना शाळे भुरग्यांली मस्तीपणा उरतातच जाल्यार त्या मस्तीपणाच्या धुंदीत कळत किंवा न कळत कितें तरी अनावत घडू शकता हेजे ध्यान तेमकां उरना, कारण ते वयत तशें उरता अशें म्हणटात. कारवारच्यान दनपारां 1 वाजताना सुटच्या या KSRTC सिटी बसाचेर सदाशिवगडा वयल्या बस स्टँडार सक्रीड हार्ट स्कुला लागीं पाविल तेन्ना आज मंगळवाराक 7 ऑगस्टाक एक व्हिडिओ व्हायरल जाला. ते सोशल मिडियाचेर पळोवन घेवन सार्वजनिकाक एकच प्रश्न पडला की ह्या बसाचेर अशे विद्यार्थी दारात लांबत गोळ मान वयतात आणि त्या बसाच्या ड्रायव्हराक किंवा कंडक्टराक तेमगेल काहीच पडिले ना. तेमकां गाडयेंत भितर घेवचे किंवा तेमकां थंयच उतरचे हे सुद्दां तेमी मानवीयता दाखयली ना, कारण हे सगळे विद्यार्थी पास काडिल्ले आसात म्हूण तेमी तेजी काळजी घेनात असो विद्यार्थ्याल्या माजाळ यांनी मुडगेरच्या पालकान आरोप केला. ह्या विद्यार्थ्याक कितें अनाहूत घडल्यार कोण जबाबदार आसा असो प्रश्न पालकान केला. संबंधीत कंडक्टर आणि चालकाक KSRTCच्या अधिकाऱ्यान शिस्तीचे पाठ शिकोवची गरज आसा. तेमचेर योग्य क्रम घेवची मागणी पालकान केला. हेजेर कितें क्रम घेतात ते पळोवचे पडटले. कारवारात असलेल्या काही सार्वजनिक शौचालयाकडे दुर्लक्ष. कारवार शहरात काही सार्वजनिक शौचालयाकडे दुर्लक्ष जाती आसा. ह्या शौचालयाकडे दुर्लक्ष जाती आशिल्ल्यान लोकांच्या आरोग्याक हानी जावची भंय निर्माण जाला. आमी सगळेजण स्वच्छ भारत अभियानाचो नारा आयकते आसात, पण तेजी अंमलबजावणी अजूनही अवघड जाती आसा. कारवार शहरात सार्वजनिक शौचालयाची स्वच्छता पळयल्यान स्वच्छ भारत साकारची वेळ अजूनही पयस आसा. पर्यटन क्षेत्रात योगदान दिवच्या कारवार तालुक्यात शौचालयाची स्वच्छता पळोवन भायल्या न्हंयचे प्रवासी हैराण जाती आसात. कारवारात समुद्र किनाऱ्या लागीं आशिल्ल्या शौचालया बरोबर काही मोजक्याच शौचालयाची देखभाल जाती आसा. कोडी भागात आशिल्ल्या शौचालयाची तर दुरवस्था जाली आसा. हिंगा आशिल्ल्या लोकांक नाक धापून घेवन दिवस काडचे पडटा. इतली दुर्गंधी हिंगा पसरिल्ली आसा. अशीच दुर्गंधी
कारवार तालुक्यातल्या काही वाठारात पसरलेला असा. शहरातल्या नंदनगद्दा, काजूबाग, हबुवाडा सहित बऱ्याच वाठारात सार्वजनिक शौचालय नात. ज्या वाठारात जास्त कामगार असतात थंय बीन हीच परिस्थिती असा. अतिक्रमणदाराक त्रास दिवच्या रान अधिकाऱ्याक बदली करा, अन्यथा आंदोलनाचा इशारो. जोयडा. कारवार जिल्ह्याच्या जोयडा तालुक्याचे वन्यजीवी विभागाचे 80 आरपीओ प्रकाश दोडमनी आणि श्रीधर सज्जन हेमी अधिकार स्वीकारल्यानंतर स्थानिक अतिक्रमणदाराक आदिवासी कुणबी लोकांक भयाचे जीवन जगचे पडता. कारण हे अधिकारी अतिक्रमणदाराक होळ आशिल्लेकडेन साकव घालूं दिनात. व्हळा पलतडी वास्तव्याक आशिल्ल्या ग्रामस्थाक आपल्या दैनंदिन कामाक यो वच करूं मेळना जावन सगळे संकटात पडलात म्हण या ग्रामस्थान सहाय्यक कमिशनर कारवार हेमका मनवी दिला. मनवीत उल्लेख केला की पीक रक्षणासाठी जी लघु विद्युत आयबॅक्स तारीची व्यवस्था केली ती हे अधिकारी चोन व्हरतात. अतिक्रमणदाराक त्रास दितात कारण त्या अतिक्रमण जाग्यावयल्यान खाली करून वचूं जाय म्हण. हेमी घरात जबरदस्ती प्रवेश करून भाताचे नाश करतात. अर्ध वाटेर गाठून ग्रामस्थाक धमकी दितात. बारगद्देच्या पीक रक्षकाक मारन जखमी केल्ली तक्रार कदरा पोलीस ठाण्यात दाखल झाला. हजारांची फळफळावळ्याची झाडां नाश केलात. अशा अनेक प्रकारचे किरकोळ कण जगचे मुश्किल जाला म्हण या ग्रामस्थान तक्रार नमूद केला. या दोघी रान अधिकाऱ्याक 1 हप्त्या भितर जर या जाग्यावेल्यान बदली केली ना तर उग्र आंदोलनाचो इशारो जोयडा अतिक्रमणदार स्थानिकांनी दिला. हेमगेल्या या वर्तनात महिला आणि स्थानिकाले जीवन जगचे कष्ट जाला. तेमका एक तर बदली करू जाय ना तर निलंबित करू जाय असो तेमी हट्ट धरला. या तक्रारीची प्रत रान मंत्री, जिल्हा पालकमंत्री, आमदार आर.व्ही. देशपांडे, PCCF बेंगलोर, मुख्य अरण्य संरक्षण अधिकारी कारवार DFO दांडेली हेमका धाडलात. या वेळार ग्राम प्रमुख अनिल गावडा, चंद्रकांत गावडा, गुरुदास गावडे, आपा कडपोडकर, दिनेश वेळीप, मंजुनाथ वेळीप आणि इतर प्रमुख हाजर आशिल्ले. नरसिंहा मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, ग्रहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंहा मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंहा मार्केट कारवार. तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंहा मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंहा मार्केट, केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.